कवाल कोण तोडत आहे वर? हां असू दे, डायरेक्ट आपण ठिकाण्यावर चालू आता बोलायला. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दिपेश गोल्डर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता डायरेक्ट आम्ही व्हिडिओ म्हणजे तिथे मला दाखवणार आहे तिथे चालू आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे आम्ही सातेरू काढाय. सातेरू म्हणजे मधीचाच एक प्रकार असतो. मला माहिती आहे मधीचं भरपूर असे प्रकारचे असतात की मधमाशा. तर सातेरू हा एक वेगळ्या प्रकार असतो, म्हणजे तो झाडाच्या बुंद्यात असतो जास्तीत जास्त करून. नाहीतर मग झाडावर जास्त बायचान्स वरती असला तर, म्हणजे जास्त करून झाडाच्या बुंद्यात आणि असे बांधाला असतात ना, आणि भवन म्हणजे वारूल त्याच्यामध्ये असतो. तर तोच काढण्यासाठी आलो, जिग्नेशनी बघितलेला. तर मित्रांनो, आज आपला स्टँड दाखव रे जरा. स्टँडची जरा अवस्था खराब झाली आहे, म्हणजे ते पॅडची बघा, त्याच्यामुळे जरा हातात धरावं लागलं आहे. खराब झाला म्हणजे आणि तुटला पण तो करता त्याचा. इकडे डबा आणलेला आहे बघा. हा रस्ता आहे आमचा मानमुडीचा. आमच्या इकडून हा इकडून आला सावरी फाटा, इकडून येतो तो रस्ता.
काय बोलायचं आहे तुम्हाला? काय नाही हे कुत्र्यानं तुम्हाला काय बोलायचं आहे काय? मी बोलू काय ते सांगा